वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये एससी एसटी ओबीसी युनियन तर्फे संविधान दिनानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इतर देशप्रेमी कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. वरणगाव फॅक्टरीमधील एससी एसटी ओबीसी युनियन तर्फे 26 नोव्हेंबर हा संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी भव्य रॅलीचे आयोजनही या प्रसंगी करण्यात आले होते. त्याचप्रमाणे बौद्धविहार प्रांगणात मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश बी जे कोळसे पाटील यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी समाजभूषण राजेश झालटे, फॅक्टरीचे उपमहाप्रबंधक अनिल पारखे, अविनाश तहावकर, पी एस प्रदीप बारे, सीईसी सदस्य निकम आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर केव्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. विजय कोळसे पाटील यांनी प्रबोधनात घटनेची अंमलबजावणी काटेकोरपणे केल्यास जातीय सलोखा निर्माण होऊ शकतो असेही सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी देवानंद उबाळे यांनी केले तर आभार उमेश वाघ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भारतीय बौद्ध महासभा, जयंती उत्सव समिती, महिला बचत गट व विविध संघटनांनी परिश्रम घेतले. अशा इतिहास लक्षात घेता कुठे जगात फक्त काळावर भेद असेल, श्रीमंत गरीब असतील, स्त्री पुरुष असतील, पण आमच्याकडचे अगणित भेद आहेत, असंख्य भेद आहेत. आणि त्या भेदातून समाज एक करण्याचं काम हे आमच्या संविधानाने केलेलं आहे. 26 नोव्हेंबर हा एक ऐतिहासिक दिवस आहे. या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशासाठी सादर केले. 2 वर्ष 11 महिने सतत राबून बाबासाहेबांनी संविधान लागू केले असून या कायद्यामध्ये प्रत्येकाला स्वराज्य हा हक्क त्यांनी मिळवून दिलेला आहे. आणि स्वराज्यासाठी जे जे काही तरतुदी लागतात ते या संविधानामध्ये नमूद आहे. प्रत्येकाने संविधानाचा अभ्यास करायलाच पाहिजे यासाठी नरेंद्र मोदी यांनी सुद्धा एक घोषणा फलित केली असून यासाठी प्रत्येकाने संविधानाचा जास्तीत जास्त महत्व जाणून घेणे महत्वाचे आहे. वरणगाव फॅक्टरीत सुद्धा संविधानाच्या याविषयी एक कार्यक्रम घेण्यात आला असून कार्यक्रमामध्ये हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश बी जे कोळसे पाटील यांना बोलावण्यात आलेले आहे व त्यांचं प्रबोधन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.